हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर आज मी तुमच्यासोबत एक पौष्टिक व्हेज थाली शेअर करणार आहे। तर या थालीमध्ये मी मोड आलेल्या मुगाची रेसिपी शेअर केलेली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी शेवग्याच्या पानाची भाजी आणि थोडेसे मलबार स्पिनचची पानं घेतलेली आहेत। ही स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेणार आहे। मोड आलेल्या मुगाची सुकी उसळ आणि डांगर करण्यासाठी इथे मी मोड आलेले मूग घेतले आहेत। तर हे मूग मी एक दिवस पूर्ण भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी यातलं पाणी काढून चाळणीवर घालून ठेवले होते। तर दुसऱ्या दिवशीसुद्धा मी पूर्ण दिवस हे चाळणीवर असेच ठेवले होते आणि आता हा तिसरा दिवस आहे। तर तिसऱ्या दिवशी हे मी रेसिपी करण्यासाठी वापरलेले आहेत। याला छान अगदी मोठे मोड आलेले आहेत। तर सुरुवातीला मी डाळ कुकरला लावून घेते। त्यासाठी मी इथे तूर डाळ भिजत घालून ठेवली आहे आणि इथे मी अगदी बारीक मलबार स्पिनच, थोडासा कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे। हे सगळं आपण डाळीमध्ये घालून घेऊया आणि कुकरमध्ये ठेवून आता 3 शिट्ट्या काढून घेऊया। इथे मी कांदा आणि टोमॅटो उसळ बनवण्यासाठी बारीक चिरून ठेवलेला आहे। आता आपण उसळ फोडणीला घालूया। त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यावर यात मोहरी, थोडासा हिंग टाकून घेऊया आणि यात आता अगदी थोडासा मी बारीक चिरून कढीपत्ता टाकलेला आहे आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर। तर हिरवी कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातल्यामुळे उसळ छान चविष्ट लागते। तर आता हे सगळं आपण फोडणीमध्ये थोडंसं परतून घेऊया। आता आपण फोडणीमध्ये कांदा घालून घेऊया। इथे मी 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि हा कांदा आपल्याला फोडणीमध्ये गुलाबी होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे। कांदा लवकर मऊ होण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता कांदा आपण व्यवस्थित असा तेलावर परतून घेऊया। कांदा आपला फोडणीमध्ये परतून झालेला आहे। आता यातच मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते। तर इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत। टोमॅटो थोडासा फोडणीमध्ये परतून झाल्यावर यात मसाले घालून घेऊया। त्यासाठी मी अर्धा छोटा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे। हे थोडंसं आता फोडणीवर आपण परतून घेऊया आणि यातच आपल्याला आता मोड आलेले मूग घालून घ्यायचे आहेत। हे मूग मी थोडेसे पाण्यात घालून ठेवले होते। आता यातलं पाणी काढून आपण इथे फोडणीमध्ये घालून घेऊया। मूग आपण व्यवस्थित असे या फोडणीमध्ये परतून घेऊया आणि आता पाणी न घालता इथे मी वर झाकण घालून एक 5 मिनटं अशीच वाफवून घेणार आहे। थोड्या वेळाने मी वरचं झाकण काढून घेतलेलं आहे। आता मूग शिजण्यासाठी आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी 1 पेला गरम पाणी घालून घेतलेला आहे। तर 1 पेला यात आपण गरम पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिसळून आपण वर झाकण घालून मूग शिजवून घेऊया। इथे आपले मूग शिजलेले आहेत। तर हे मूग मी जास्त शिजवलेले नाहीत, थोडेसे असे शिजवलेले आहेत। तर जास्त शिजवल्यामुळे उसळची चव बिघडते, त्यामुळे थोडेसे आपण हे मूग शिजवून घेऊया। आता या चवीपुरते मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि वर आपण ओलं खोबरं घालून घेऊया। तर इथे तयार आहे आपली चटपटीत अशी मोड आलेल्या मुगाची उसळ। तर डांगर बनवण्यासाठी इथे मी 1 कपभर मोड आलेले मूग घेतले आहेत। हे थोडेसे मी मिक्सरमधून जाडसर असे फिरवून घेतले आहेत। तर यात आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि इथे मी शेवग्याचा पाला आणि मलबार स्पिनच बारीक चिरून घेतलेला आहे। आता हे सर्व साहित्य आपण या भांड्यामध्ये घालून घेऊया। इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते घालून घेते आणि 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे। हे आपण या भांड्यामध्ये घालून घेऊया। तर आता आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत। चवीपुरते मीठ,
थोडीशी इथे मी हळद घालून घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा. थोडासा आपण हिंग टाकून घेऊया. आणि इथे मी अर्धा छोटा चमचा ओवा घालून घेतलेला आहे. हा आपण हातावर असा चोळून घालून घेऊया. थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी इथे मी 1 चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही लिंबूचा रससुद्धा घालून घेऊ शकता. तर हे सगळं साहित्य आपण पाणी न घालता छान हाताने असं चुरून घेऊया. हे हाताने असं व्यवस्थित मिसळून घेतल्यामुळे आपले मसाले, जे हिरवी मिरची वगैरे आपण चिरून ठेवली होती, ती व्यवस्थित अशी या मिश्रणाला लागते. त्यामुळे हे मिश्रण हातानेच सगळं मिसळून घ्या. मिश्रण व्यवस्थित मिसळून येत नसेल तर यात तुम्ही 1 चमचा बेसन पीठ आणखीन ॲड करू शकता. यात मी फक्त 1 चमचा पाणी घालून घेतलेलं आहे, थोडंसं मिश्रण मिळून येण्याकरता. आता आपण हे व्यवस्थित मिसळून याचे डांगर घालून घेऊया. गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला आहे. यात मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तर यात आपण आता तेल गरम झाल्यावर हे डांगर घालून घेऊया. इथे मी छोटे छोटे आणि थोडेसे पातळ असे डांगर घालून घेतलेले आहेत. डांगर भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान खमंग खरपूस असे दोन्ही बाजूने डांगर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. एका बाजून आपले डांगर व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तर हे डांगर मी आता परतून घेतले आहेत. याला आता वर थोडंसं आपण तेल घालून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे डांगर छान खमंग खरपूस असे भाजून घेऊया. यात आपण मूग जाडसर असे मिक्सरमधून फिरवून घातलेले आहेत. त्यामुळे हे डांगर खायला छान कुरकुरीत लागतात. तर तुम्ही हे डांगर नक्की ट्राय करून बघा. हे डांगर तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा करून खाऊ शकता. इथे आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. तर इथे तयार आहे आपली चटपटीत पौष्टिक अशी व्हेज थाली. वाळणीचा भात, मलबार स्पिनेच घालून केलेली आमटी डाळीची, सुकी मोड आलेल्या मुगाची भाजी, सोलकढी, मोड आलेल्या मुगाचे कुरकुरीत असे डांगर आणि लोणचं. आहे ना मस्त? चला तर मग या जेवायला चटपटीत टेस्टी पौष्टिक अशी व्हेज थाली. एन्जॉय. तर आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली मोड आलेल्या मुगाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.